कपड़े खरेदीसाठी विश्वासाचं एकमेव नाव म्हणजे व्यंकटेश टेक्सटाईल। रेशनिंगचा तांदूळ गुजरात येथे काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असताना नंदुरबार पोलिसांनी पाठलाग करत चौपाळे फाटा येथे तो पकडलाय। रेशनिंगचा ट्रक नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत चौपाळे फाट्यावर शुक्रवारी पोलीस पेट्रोलिंग करत असताना टाटा कंपनीचा ट्रक तपासासाठी थांबवले, त्यात रेशनिंगचा तांदूळ दिसून आला, म्हणून त्या ट्रकला नंदुरबार तालुका पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले। त्याचा पाठपुरावा निरीक्षक तहसील कार्यालय नंदुरबार यांच्या मार्फत पंचनामा करण्यात आला। तो रेशनिंगचा तांदूळ असल्याचं निष्पन्न झालंय। हा रेशनिंगचा तांदूळ कापडाने तालुका जिल्हा धुळे येथून गांधीधाम गुजरात येथे काळ्या बाजारात विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असल्याचं त्यांनी सांगितलंय। सुमारे 5,25,780 रुपये म्हणजे 254 क्विंटल तांदूळ नंदुरबार पोलिसांनी जप्त केलाय। गाडी मालकासह सोबत असलेल्या व्यक्तींविरुद्ध नंदुरबार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय। जागर जनस्थानसाठी सागर पाटील, नवापूर।